हॅलो हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही? तर मित्रांनो, तुम्ही जे डेमोला व्हिडिओ बघितलात इंस्टाग्रामवरती खूप व्हायरल व्हिडिओ येतो आणि तो व्हिडिओ कसा बनवायचा आज आपण शिकणार आहोत. तर मित्रांनो, आज आपल्याला दोन ॲपची गरज आहे, एक पिक्सल लॅब आणि एक अलाइट मोशन. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करून बघू नका, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटेल. तर सर्वात अगोदर कोट्स व्हिडिओ जे बनवतात इंस्टाग्रामवरती ते कसे बनवतात, गुगलवरती जायचं आपल्याला आणि इथं सर्च करायचं मराठी क्वेट्स ॲटिट्यूड. ठीक आहे, हे सर्च केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं, थोडंसं खाली आल्यानंतर ह्या पेजवरती तुम्हाला हे जे दिसतं तुम्हाला ह्या पेजवरती तुम्हाला क्लिक करायचे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये खूप सारे मराठीमधनं ॲटिट्यूडमधले क्वेट्स आहेत, बघू शकता तुम्ही. त्यातला एक तुम्हाला इथं असं कॉपी करून घ्यायचं आहे, असं असं हे करून कॉपी करून तुम्हाला इथं कॉपी करून घ्यायचं आहे. आणि कॉपी केल्यानंतर तुम्हाला यायचं आहे पिक्सल लॅबमध्ये. मी एक कॉपी करून ठेवलं आहे ऑलरेडी, तर तुम्हाला हे डिलीट मारायचं आहे. आणि तुम्हाला इंस्टाग्रामवरती जे प्रोफेशनल साईज आहे ती तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर इथे इमेज साईजवर जायचं आहे आणि इथं कस्टमवर जाऊन स्क्वेअर हे करून जी हाईट आहे तिची हाईट आपल्याला इथं 1280 करायची आहे आणि विथ जे आहे 1024 एवढी ठेवायची. एवढं झाल्यानंतर इथं क्लिक करून आपला जो बॅकग्राऊंड आहे तो आपल्याला इथं ब्लॅक ठेवायचं आहे. बॅकग्राऊंड ब्लॅक ठेवल्यानंतर सर्वात अगोदर इथं टेक्स्टमध्ये जायचं आपल्याला. आणि इथं आपण जे आत्ता कॉपी करून घेतलं होतं, मी अगोदरच कॉपी करून घेतलं होतं, आपला हिशोब हा जे आहे आपल्याला याच्यावरती आपल्याला स्टेटस बनवायचे आज. तर मित्रांनो, इथं आपण असं घेतल्यानंतर तुम्हाला जायचं इथं फॉन्टमध्ये जाऊन फॉन्टही घेऊ शकता. जर तुम्हाला इथं फॉन्ट नसेल घ्यायचं तर सिम्पलमध्ये पण बनवू शकता, पण मी इथं फॉन्ट घेत आहे. ठीक आहे, तर मी हा फॉन्ट घेतला, ओके करतोय. तर मित्रांनो, हा फॉन्ट थोडा छोटा करून घ्यायचा आपल्याला. छोटा केल्यानंतर नीट लक्ष द्या. आता इथं आपल्याला आपलं रोटेशनमध्ये जाऊन अँगल, तर इथं आपल्याला 5 ठेवायचं आहे. 5 ठेवल्यानंतर थोडंसं वरती घ्यायचं आहे आणि क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक करून इथं कॉपी करायचं आहे आपल्या. ठीक आहे, ह्याला कट करून घ्यायचं आणि थोडंसं असं मागं करून घ्यायचं. ठीक आहे, ओके करायचं आहे. त्यानंतर ह्यालाच कॉपी करायचं, परत डबल टॅप करून पूर्ण खोडून घ्यायचं आपल्याला. पूर्ण खोडून घेऊन आता जे आपण हे केलं होतं, कॉपी केली होती, ती आपल्याला इथं घ्यायचं. याला जरा मोठं करायचं आहे. मोठं केल्यानंतर याच्या फॉन्टमध्ये जायचं आपल्याला. याचा फॉन्ट आपल्याला चेंज करावा लागेल. तर मी इथं खांड बोल्ड हा जो फॉन्ट आहे मी हा घेतला इथं. ठीक आहे, तर थोडंसं मोठं करायचं आहे आपल्याला, यात बसेल असं आपल्याला करायचं आहे. यात बसून जाईल व्यवस्थित बसल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं खालती टॅप करून डबल टॅप करून मला जे हे तुम्हाला इथं कॉपी करून ह्याला जरा कट करून घ्यायचं. ठीक आहे, इथंपर्यंत कट करायचं आहे आणि थोडंसं आपलं हे लांबून घ्यायचं आहे. लांबून घेऊन असं बरोबर आपल्याला इथं बसलं पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर थोडंसं याची जी लाईन लेंथ जी आहे ते आपल्याला थोडीशी वाढवायची आहे, इतकीशी. ठीक आहे, त्यानंतर आपल्या याच्यावरती हे करून कॉपी करून परत याचं कट करून घ्यायचं आहे आणि आत्ता जे आपण कॉपी केलं होतं ते आपल्याला इथं घ्यायचं आहे. एवढं झाल्यानंतर आता याला कलर द्यायचं आहे. कलर देण्यासाठी तुम्हाला इथं क्लिक करून इथं कलरमध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला हा कलर द्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर इथं जाऊन ग्रेडियंटमध्ये जाऊन मी हा असा कलर दिलेला आहे.
ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर आपल्याला आता नेक्स्ट स्टेप आपल्याला काय करायचं आहे, इथे टॅप करायचं आहे. टॅप करून इमेजमध्ये जाऊन जे तुम्हाला मी आता देणार आहे ते तुम्हाला इथं घ्यायचं आहे. इमेज घेण्यासाठी मी इथे क्लिक करतो आहे. मी इथे एक फोल्डर बनवून ठेवलेला आहे. इथे मी छान छान इमेज इथे मी ठेवलेले आहेत. तर मी हा इमेज इथं घेतो आहे. इथं बरोबर मधोमध घ्यायचं आहे आपल्याला. मधोमध घेतल्यानंतर ना तुम्हाला इथं जायचं आहे आणि सगळ्या त्याला खाली ढकलायचं आहे. खाली ढकलल्यानंतर ना थोडंसं वर घ्यायचं आहे आणि इथं परत टेक्स्टवरती जाऊन इथं थोडेसे इमोजी आपल्याला मला जे आवडतात ते मी इथे घेत आहे. तुम्हाला जे आवडतात इमोजी ते तुम्ही घेऊ शकता. तर मी हे घेतलेलं आहे. तर आता हे मी थोडंसं याला स्टाईलिश बनवतो. तुम्हाला बनवायचं असेल तर याचा फॉन्ट मी देईन, मला फक्त कमेंट करा, ज्यांना पाहिजे त्यांना मी देईन. ठीक आहे, मी इथं आयफोन इमोजीचं फॉन्ट मी इथं देणार आहे तुम्हाला. जो मला कमेंट करेल त्याला मी देणार आहे. ठीक आहे, त्यानंतर ना एवढं झाल्यानंतर ना आपल्या इथं तो लोगो चिटकवून घ्यायचं आहे. माझा जो लोगो आहे मी तो इथं घेत आहे. सॉरी मित्रांनो, लोगो पिक्सल लॅबवरती जातो मी. जो माझा लोगो आहे ग्राफिक्स मराठीचा, तो लोगो मी इथं लावणार आहे. ठीक आहे, त्यानंतर इंस्टाग्रामचा लोगो पण मी इथं लगेच लावून घेतो. तर मित्रांनो, तुम्हाला इंस्टाग्रामचा लोगो जर बनवता येत नसेल तर आपण त्याच्यावरती एक व्हिडिओ आणलेला आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही बनवू शकता. तर मी इथं ठेवून देतो इंस्टाग्रामचा लोगो. ते काही छान दिसतं असं. आता ही फर्स्ट प्रोसेस आपली झालेली आहे. तर आपल्याला इथं याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. एवढं झाल्यानंतर ना बॅक यायचं आहे, अलाइट मोशन ओपन करायचे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर ना परत प्लस दाबून इथं 4.5 घ्यायचं आहे आणि इथं याला ब्लॅकच ठेवायचं आहे. क्रिएट प्रोजेक्ट करून न्यू प्रोजेक्टवर क्लिक करून तुम्हाला इथं आता जे आपण एडिट केलं तो फोटो आपल्या इथे घ्यायचा आहे. तो फोटो घेतल्यानंतर ओके करायचं आहे. त्यानंतर आपल्या इथे एक सॉन्ग लागणार आहे. सॉन्ग मी एका व्हिडिओपासून मी ते सॉन्ग हे करून घेतो. तर या व्हिडिओपासून मी सॉन्ग जे आहे तर हा व्हिडिओ मी डिलीट करतो आहे आणि हा जो फोटो आहे तो तुम्हाला लास्टपर्यंत इथं घेऊन टाकायचं आहे. ठीक आहे, आता थोडंसं मी बीट ऐकून घेतो. तर इथनं स्टार्ट होतं तर याला आपल्याला कट करायचं आहे. परत ही लेयर थोडीशी खाली घ्यायची. त्यानंतर आपल्या इथे इफेक्ट लावायचा आपला एक व्हिडिओ आहे, तो देणार आहे मी तुम्हाला. तर हा इफेक्ट व्हिडिओ आहे. ठीक आहे, तर ह्याला झूम करून घ्यायचे, थोडंसं झूम करून ओके करायचं आहे. त्यानंतर शेवटला जाऊन जे राहिलेले आहे ते आपल्या इथं डिलीट करून म्हणजे कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर इथं क्लिक करून तुम्हाला इथं लाईटवर जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर ना याला ओके करायचं आहे. परत त्याला टॅप करून इफेक्टवर जायचं आहे, ॲड इफेक्ट, आणि इथं तुम्हाला कलर लाईटमध्ये जायचं आहे आणि इथं ह्यू शिफ्ट हा जो आहे ऑप्शन त्याला स्टँडर्डमध्ये घेऊन इथं तुम्हाला इथं क्लिक करून सगळ्यात पुढं जायचं आहे आणि तिथं तुम्हाला इथं 3 पर्यंत घ्यायचं आहे. तुम्हाला मित्रांनो 3 पर्यंत येऊ द्या.
ठीक आहे, 3पर्यंत आल्यानंतर ना आपलं थोडंसं इफेक्ट पडेल इथं. आणि आपण जे कट केला होता इमेज, तर पुढच्या इमेजला टॅप करून तुम्हाला इथं ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. आणि इथं ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर ना ओपेसिटी आणि विजिबिलिटीमध्ये जाऊन तुम्हाला इथं ब्लिंक स्टँडर्ड घ्यायचं आहे. आणि ब्लिंकमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं 9च्या आसपास ठेवायचे आहे. ठीक आहे, तर तुम्हाला आता इथं आपलं एक बॉर्डर घ्यायची. बॉर्डर घेण्यासाठी पिक्सेलमध्ये जातो परत. खूप सोपं आहे मित्रांनो बनवणं. तर मित्रांनो, आपल्या इंस्टाग्रामवरती जर तुम्ही फॉलो नसेल केलं तर फॉलो करा. इंस्टाग्राम आय डी तर तुम्हाला मी सांगितली आत्ताच, ग्राफिक्स मराठी. ठीक आहे, एवढं झाल्यानंतर ना ह्याला आपल्याला स्क्रीन करायचे. स्क्रीन केल्यानंतर तुम्हाला मी एकदा चालवून दाखवतो व्हिडिओ कसा झाला मला नक्की सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि मला कमेंट करा, ज्यांना काय मटेरियल वगैरे पाहिजे नसेल तर मी तुम्हाला ते देईन. तर मित्रांनो, चला आज असेच एक नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय.